नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे हिरव्या मुंगांच्या शेंगांची शेगाव कचोरी। सध्या शेतामध्ये हिरव्या शेंगांचा सीजन आहे, तसेच बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये आपल्याला हे शेंगा मिळतात। तर या कचोरीसाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊ। मुंगांच्या शेंगा, बेसन, तेल, हळद, मिरची पावडर, जिरं, सोप, मोहरी, मसाला, लसूण, कोथिंबीर आणि मीठ। आपल्याला सुरुवातीला या शेंगांमधून दाणे काढून घ्यायचे आहेत। हे पहा, अशा प्रकारे मी शेंगांचे दाणे काढून घेतले आहेत। त्यानंतर आपण उंडा भिजवून घेऊ। मैदा घ्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी मोहन घ्यायचा आहे, ओवा घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचे आहे। ओवा मी चाळणीने गाळून घेतला आहे। यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे। त्यामध्ये ओवा आपल्याला हातावर बारीक करून यामध्ये आपल्याला तो घालायचा आहे। आता यामध्ये आपण थंडच तेलाचे मोहन घालून घेऊ। पाव वाटी मी यामध्ये तेलाचे मोहन घातले आहे। हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहे। एकजीव असं आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचे आहे। हाताने आपण छान असं मिक्स करून घेऊ। यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा उंडा भिजवून घ्यायचा आहे। थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला। आपल्याला हा उंडा जास्त पातळ किंवा घट्ट करायचा नाही, तर मऊ असा आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे। हे पहा, अशा प्रकारे मैदा मी मळून घेतला आहे। आता याला आपण झाकून 15 ते 20 मिनिटं ठेवून देऊ। तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारा मसाला तयार घेऊ। त्यासाठी आपल्याला बेसन घ्यायचे आहे, हळद घ्यायची आहे, लाल मिरची पावडर, गरम मसाला घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, थोडंसं जिरं, लसूण, एक कांदा मी बारीक करून घेतला आहे। त्यानंतर आपल्याला मुंगाचे दाणे घ्यायचे आहे। चवीनुसार मीठ घ्यायचे आहे। आपल्याला हे मुंगाचे दाणे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे। जाडसर असं आपण हे काढून घेऊ। आता कढई गरम करून त्यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे। तेल आपलं गरम होत आहे। यामध्ये मोहरी टाकायची। त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे। यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे। छान असा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। यामध्ये आपल्याला लसणाची पेस्ट घालायची आहे। यामध्ये आपण सोप जाडसर वाटून टाकून घेऊ। परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हळद, चवीनुसार, आवश्यकतेनुसार मिरची पावडर, त्यानंतर गरम मसाला, हे आता आपण परतून घेऊ। 2 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहे। आता यामध्ये मी बेसन टाकत आहे। चार चम्मच मी बेसन घेतले आहे। हे छान असं आपण परतून घेऊ। 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे।
यामध्ये आता आपण मिक्सरमधून बारीक केलेले मूग टाकून घेऊ आणि हे छान असं परतून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. पुन्हा हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण आता कोथिंबीर घालू. आपलं हे सारण आता तयार झालं आहे. हे थोडंसं आता आपण थंड होऊ देऊ. आता आपल्याला जो आपण मैद्याचे गोळा भिजवलेला आहे त्याचा एक लहान गोळा घेऊ आणि हातावर त्याची चाकी करून घेऊ. अंगठ्याने दाबून आपल्याला ही चाकी खोल अशी चाकी करायची आहे. यामध्ये आपल्याला हा मसाला किंवा सारण भरून घ्यायचे आहे. हे सारण आपण अंगठ्याच्या साहाय्याने दाबून घेऊ आणि आपल्याला हे चाकी बंद करून घ्यायची आहे. हाताने आपल्याला दाब देऊन ती पातळशी करून घ्यायची आहे. तुम्ही पोळपाटावर सुद्धा लाटून घेऊ शकता. हे पहा, पुन्हा मी दुसरी कचोरी करून दाखवत आहे. अंगठ्याच्या साहाय्याने खोल असा भाग करत आहे आणि त्यामध्ये मसाला भरत आहे आणि अंगठ्याने पुन्हा आतमध्ये दाबून त्याला बंद करून घेत आहे आणि त्याची पातळशी चाकी तयार करून घेत आहे. अंगठ्याच्या साहाय्याने कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. छान असे आपल्याला त्या एका बाजूने आधी तळून घ्यायचे आहेत. छान अशा एका बाजूने झाल्यानंतर त्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला छान कुरकुरीत अशा त्या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्या कचोऱ्यांना छान असा कलर आला आहे. आपली शेगाव कचोरी तयार झाली आहे. ती आपण टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकतो. लहान मुलांना देखील ही कचोरी नक्कीच आवडेल. लहानांपासून तर मोठ्यांना ही कचोरी नक्कीच आवडेल. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.